आणि आमदार राजेंद्र शिंगणे यांना अजित पवारांनी फोन केलाय. शिंगणे यांची समजूत काढण्याचा सध्या अजित पवारांकडून प्रयत्न सुरू आहे. शिंगणे अजित पवारांची साथ सोडून शरद पवारांच्या राष्ट्रवादीत जाण्याच्या हालचाली सुरू आहेत. त्यानंतर शिंगणे यांना थांबवण्याचा अजितदादांकडून प्रयत्न सुरू असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. राजेंद्र शिंगणे यांना अजितदादांनी फोन केलेला आहे आणि त्यांना थांबवण्याचा प्रयत्न सध्या अजित पवारांकडून सुरू आहे. राजेंद्र शिंगणे हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीत जाणार असल्याचे देखील माहिती आहे. तशा हालचाली सुरू आहेत. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सुनील काळे. सुनील, राजेंद्र शिंगणे यांना अजित पवारांनी फोन केलाय, काय अधिकची माहिती? फक्त की राजेंद्र शिंगणे हे गेल्या काही दिवसापासून नाराज असे चर्चा होती आणि शरद पवार यांच्या गटाकडून ते तुतारी चिन्हावर लढण्याची शक्यता आहे. गायत्री शिंगणे यांनी सुद्धा शरद पवारांची भेट घेतली होती आणि त्या पार्श्वभूमीवरती शरद पवारांच्या त्या गटात जाऊ नये यासाठी अजित पवारांनी राजेंद्र शिंगणे यांना फोन केला होता आणि त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न कुठेतरी केलेला दिसतोय. धन्यवाद सुनील दिलेल्या माहितीबद्दल. तर आपण बघतोय राजेंद्र शिंगणे यांना अजित पवारांनी फोन केलेला आहे आणि शिंगणेची समजूत काढण्याचा सध्या दादांकडून